गुड मॉर्निंग, माझा आवाज सगळ्यांना येतो आहे का? चॅटबॉक्सवर रिप्लाय करा. हॅलो, माझा आवाज ऐकायला येतो आहे का? ओके, तर आपण स्टार्ट करूया. मागच्या लेक्चरला आपला एक प्रॉब्लेम अर्धा राहिला होता, तो आपण कम्प्लीट करूया. मी स्क्रीन शेअर करतो. ओके, सगळ्यांना स्क्रीन दिसतंय का? चॅटबॉक्सवर रिप्लाय करा. सगळ्यांना स्क्रीन दिसतंय का? चॅटबॉक्सवर रिप्लाय करा. ओके, तर आपण प्रॉब्लेम स्टार्ट करूया. तर आता त्या लेक्चरला आपण कॉस्टशीट बनवली होती. आता आपल्याला रिकन्सिलेशनचं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट बनवायचं आहे आणि रिकन्सिलेशनचं स्टेटमेंट बनवायचं आहे. तर आता आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंट बनवूया. तर इकडे सगळ्यात पहिल्यांदी आपल्याला मटेरियल कंज्यूम घ्यायचं आहे. मटेरियल कंज्यूम जे आहे ते 20,000 kg 26 रेटने. तर 20,000 × 26 करायचं म्हणजे इकडे 5,20,000 येणार. त्याच्यानंतर डायरेक्ट वेजेस 3,000 मँडेस 85 रेटने. तर इकडे टू डायरेक्ट वेजेस 3,000 मँडेस 85 रेटने येतात. आले डायरेक्ट वेजेस. त्याच्यानंतर फॅक्टरी ओव्हरहेड्स डायरेक्टली त्यांनी 3,60,000 दिलेला आहे. फॅक्टरी ओव्हरहेड्स 3,60,000. त्याच्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड 4,00,000. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड दिलेत आपल्याला 4,00,000. त्याच्यानंतर सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ओव्हरहेड्स
9,60,000, त्याच्यानंतर आता इकडे आपल्याला क्लोजिंग स्टॉक दिलाय, सेल्स दिलाय, तर आपण पहिलं सेल्स घेऊया. सेल्सबद्दल त्यांनी सांगितलंय 16,000 के जी 129.50 च्या रेटने. तर इथे क्रेडिटला बाय सेल्स 16,000 हे आहे 129.50 च्या रेटने. तर 16,000 129.50 रेटने आपण घेतले. त्याच्यानंतर क्लोजिंग स्टॉक घ्यायचा आपल्याला. तर हे जे क्लोजिंग स्टॉक आहे हा क्लोजिंग स्टॉक मध्ये फिनिश गुड्स आहे, वर्क इन प्रोग्रेस आहे. फिनिश गुड्स 1.5 लाख आणि वर्क इन प्रोग्रेस 1,62,000. त्याच्यानंतर रेंट इन्कम 1,20,000. आणि इन्कम टॅक्स शेवटचं 30,000. आता आपण कॅल्क्युलेट करूया प्रॉफिट येतोय का लॉस येतोय. तर इथे मला वाटतं डेबिटची टोटल जास्त आहे, तर डेबिटची टोटल आपण करूया. डेबिटची टोटल 25,25,000 आणि इथे लॉस काढू आपण बाय नेट लॉस. तर हा आपण या टोटलमधनं हे सगळं वजा करू आणि लॉस काढूया. लॉस जो आहे तो 21,000 लॉस आहे. आता इथे लॉस येतोय कॉस्टिंगचा. तर आपण इकडे हा प्रॉब्लेम फायनान्शियलपासून स्टार्ट करू. कॉस्टिंगपासून स्टार्ट करू. कॉस्टिंगचा प्रॉफिट आहे आणि फायनान्शियलचा लॉस आहे. तर कॉस्टिंगपासून आपण सुरुवात करूया, वर्किंग नोट बनवूया. आणि हे मी क्लोज करतो. तर हे मी क्लोज केलं. आता आपण काय करूया, कंपॅरिझन करूया. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मटेरियल कन्झ्युम्ड आहे. तर मटेरियल कन्झ्युम्ड आहे, फायनान्शियलची व्हॅल्यू 5,20,000 आणि कॉस्टिंगची व्हॅल्यू 5,70,000. तर दोघातला जो फरक आहे तो -50,000. ठीक आहे, मटेरियल कन्झ्युम नंतर आपल्याला इकडे लिहायचं आहे डायरेक्ट वेजेस. हं,
डायरेक्ट वेजेस की फायनान्शियल ची वैल्यू आहे 2,55,000 आणि कॉस्टिंग ची वैल्यू 2,40,000 म्हणजे डिफरन्स आहे +15,000 डायरेक्ट वेजेसच्या नंतर फॅक्टरी ओव्हरहेड्स फॅक्टरी ओव्हरहेड्स एक मिनिट आपण उलट घ्यायला पाहिजे कॉस्टिंग फायनान्शियल आणि डिफरन्स घ्यायला पाहिजे तर मटेरियल कन्झ्युम 5,70,000 5,20,000 म्हणजे +50,000 आणि डायरेक्ट वेजेस कॉस्टशीटचं 2,40,000 2,55,000 म्हणजे -15,000 ठीक आहे तर कॉस्टिंगपासून स्टार्ट करू फायनान्शियलला एंड करू कॉस्टिंगचं मटेरियल 5,70 फायनान्शियल मटेरियल 5,20 डिफरन्स +50,000 डायरेक्ट वेजेस कॉस्टिंग 2,40 फायनान्शियल 2,55 डिफरन्स +15,000 त्याच्यापुढे फॅक्टरी ओव्हरहेड्स फॅक्टरी ओव्हरहेड्समध्ये कॉस्टिंगमध्ये आहे ₹1,62,000 कॉस्टिंगमध्ये 1,62,000 आणि फायनान्शियलमध्ये 3,60,000 तर दोघातला फरक मायनसमध्ये येईल -1,98,000 त्याच्यानंतर फॅक्टरी ओव्हरहेड्स नंतर आपल्याला वर्किंग प्रोग्रेस ही दोघांची अमाऊंट सेम आहे दोघांची अमाऊंट सेम असेल तर घ्यायची गरज नाही नंतर फॅक्टरी ओव्हरहेड्स नंतर पुढे घेऊया ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड्स ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड्स 5,40,000 आणि 4,00,000 5,40,000 आणि 4,00,000 तर याचा डिफरन्स आहे +1,00,000 त्याच्यानंतर सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ओव्हरहेड्स सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ओव्हरहेड्स कॉस्टिंगमध्ये 8,00,000 आणि हे 9,60,000 म्हणजे इकडे -1,60,000 त्याच्यानंतर आपल्याला इकडे सेल्स पण घ्यायचं आहे सेल्सचे अमाऊंट वेगळे आहेत सेल्स 20,80,000 आणि शिवाय क्लोजिंग स्टॉक पण घ्यायचा आहे तर क्लोजिंग स्टॉक ऑफ फिनिश गुड्स घेऊया क्लोजिंग स्टॉक ऑफ फिनिश्ड गुड्स क्लोजिंग स्टॉक फिनिश गुड्स जो आहे तो कॉस्टिंगचा 1,50,000 आहे आणि याचाही 1,50,000च आहे दोघांचा 1,50,000 आहे कॉस्टचा वेगळा आहे हे सेमच आहे 1,50,000च आहे
दोघांचा 1.5-1.5 लाखच आहे, तुम्ही तो घ्यायची गरज नाही आहे. WIP आणि हा दोन्ही सेमच आहे. त्याच्यानंतर आता आपण काय घेऊया, सेल्स घेऊया. सेल्स जे आहे ते कॉस्टिंगमध्ये आहे 20,80,000, 20,72,000, 20,80,000, 20,72,000. आता डिफरन्स जो आहे तो प्लसमध्ये येतो, पण घेणार आपण मायनस, कारण इन्कम आहे. -8,000 घेणार, कारण ते इन्कम आहे. त्याच्यानंतर आता रेंट घ्यायचं आहे आणि इन्कम टॅक्स घ्यायचं आहे. रेंट पण इन्कम आहे, रेंट फक्त फायनान्शियलमध्ये येतं 1,20,000. तर हे मायनसमध्ये, हे प्लसमध्ये लिहायचं आहे. प्लस 1,20,000 आणि शेवटचं इन्कम टॅक्स. एक मिनिट जर होल्ड करा. त्यामुळे मायनस आहे तर मायनसच घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता आपण रिकन्सिलिएशनचं स्टेटमेंट बनवूया. तर इकडे नेट प्रॉफिट ॲज पर कॉस्टिंग रेकॉर्ड्स आहे. तर नेट प्रॉफिट ॲज पर जो कॉस्टिंग रेकॉर्ड्स आहे त्याची जी अमाऊंट आहे ती 30,000 नाही, कॉस्टिंगच्या प्रॉफिटची अमाऊंट 80,000 आहे. आता आपल्याला ॲड काय काय करायचं आहे. ॲड आपल्याला रॉ मटेरियल कन्झ्युम, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड्स आणि रेंट या तीन गोष्टी ॲड करायच्या आहेत. तर पहिलं आपण घेऊया मटेरियल कन्झ्युम. तर मटेरियल कन्झ्युम जे आहे ते कॉस्टिंगमध्ये जास्त आहे, तर त्याला नाव काय देणार, ओव्हर ॲब्सॉर्प्शन. ओव्हर ॲब्सॉर्प्शन ऑफ मटेरियल कन्झ्युम असं आपण लिहूया. ॲड ओव्हर ॲब्सॉर्प्शन ऑफ मटेरियल कन्झ्युम. आता मटेरियल कन्झ्युम्ड आहे, त्याची अमाऊंट 50,000. त्याच्यानंतर पुढचं आपण घेणार ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड्स. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड्स कॉस्टिंगमध्ये जास्त आहे, 1,40,000 आहे. तर ओव्हर ॲब्सॉर्प्शन ऑफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड्स 1,40,000. त्याच्यानंतर रेंटची जी अमाऊंट आहे ती आपण फायनान्शियलमध्ये रेकॉर्ड केली पण कॉस्टिंगमध्ये रेकॉर्ड नाही केली. ओके, तर रेंटची जी अमाऊंट आहे 1,20,000. आता आपण काय करूया, या तीन गोष्टी ॲड करूया. तीन गोष्टी ॲड करून 3,10,000 झाले. नंतर वरच्या अमाऊंटमध्ये ती ॲड करू. 80,000 3,10,000 ॲड करून 3,90,000 हे क्लोज करू.
आता ऐड संपल, आता लेस करायचं। लेस मध्ये, लेस मध्ये काय काय येणार आहे? लेस मध्ये पहिले डायरेक्ट वेजेस कॉस्टिंग मध्ये कमी आहे, नाव द्यायचं अंडर ऍब्सॉर्प्शन ऑफ डायरेक्ट वेजेस। अंडर ऍब्सॉर्प्शन ऑफ डायरेक्ट वेजेस, त्याची अमाउंट आहे 15,000। त्याच्यानंतर फॅक्टरी ओव्हरहेड्स 1,98,000, ते पण अंडर आहे। आपली कॉस्टिंग मध्ये कमी आहे, अंडर ऍब्सॉर्प्शन ऑफ फॅक्टरी ओव्हरहेड्स। त्याच्यानंतर सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ओव्हरहेड्स, ते पण कॉस्टिंगमध्ये कमी आहे, अंडर ऍब्सॉर्प्शन ऑफ सेलिंग ओव्हरहेड्स 1,60,000। नंतर सेल जे आहेत ते आपण फायनान्शियल मध्ये कमी रेकॉर्ड केले, सेल्स रेकॉर्डेड लेस इन फायनान्शियल रेकॉर्ड्स। त्याच्यानंतर सेल झाल्यानंतर शेवटचं इन्कम टॅक्स, इन्कम टॅक्स रेकॉर्डेड इन फायनान्शियल रेकॉर्ड्स, नॉट रेकॉर्डेड इन कॉस्टिंग रेकॉर्ड्स। तर ही 30,000 अमाऊंट आहे। नंतर ही या सगळ्यांची टोटल आपण ॲड करूया, आणि हे आता मायनस केल्यावर आपला लॉस येईल 4,11,000। म्हणून 3,90,000 वजा केले की 21,000 लॉस येईल। तर हा जो आहे नेट लॉस ॲज पर फायनान्शियल रेकॉर्ड्स, उत्तर आपलं मायनसमध्ये येतं आहे, म्हणजे ते लॉस। म्हणजे 3,90,000 म्हणून 4,11,000 वजा केले, उत्तर मायनसमध्ये येतं आहे, ते हे आपला लॉस आहे। ठीक आहे, ते आपण क्लोज करूया। तर हा प्रॉब्लेम आपला झाला। आता पुढचा प्रॉब्लेम घेऊया। पुढचा जो प्रॉब्लेम आहे तो मी पाठवतो तुम्हाला। पुढचा प्रॉब्लेम मनन पब्लिकेशनचा 28वा प्रॉब्लेम आहे।
ओके मी तुम्हाला क्वेश्चन पाठवलेला आहे, तर आपण स्टार्ट करूया. तर हा जो क्वेश्चन आहे त्याच्यात पण आत्ताच्या प्रॉब्लेमसारखं कॉस्ट शीट, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, वर्किंग नोट आणि रिकन्सिलेशनचं स्टेटमेंट बनवायचं आहे. तर मी इथे प्रॉब्लेम वाचतो. द फॉलोइंग डेटा इज अवेलेबल फ्रॉम फायनान्शियल अकाउंट्स ऑफ अ फर्म फॉर अ इयर एंडिंग 31 डिसेंबर. तर तुम्हाला प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचा डेटा दिला आहे. मटेरियल कन्झ्युम, डायरेक्ट वेजेस, फॅक्टरी वेजेस, ॲडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस, सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस, बॅड डेट्स रिटर्न ऑफ, त्याच्यानंतर लॉस ऑन सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट, लॉस ऑन सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट. आता बॅड डेट्स रिटर्न ऑफ आणि लॉस ऑन सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट हे कॉस्टशीटमध्ये येत नाहीत. त्याच्यानंतर इंटरेस्ट अँड डिव्हिडंड रिसीव्ड हे पण कॉस्टशीटमध्ये येत नाहीत. नंतर सेल्स दिलेत 120,000, क्लोजिंग स्टॉक 40,000. तर या दोघांची टोटल घ्यायची आपल्याला. आणि वर्क इन प्रोग्रेस आपल्याला इकडे दिलेलं आहे. ओके तर क्लोजिंग स्टॉक आणि सेल्स दिले त्या दोघांची टोटल प्रोडक्शन आहे. सेल्स आपले 120,000 युनिट्स आहेत, 40,000 क्लोजिंग स्टॉक आहे, त्या दोघांची टोटल 160,000 प्रोडक्शन आहे. नंतर द फॉलोइंग इन्फॉर्मेशन वॉज रिव्हील्ड बाय द कॉस्ट अकाउंट. तर ही कॉस्टशीटची इन्फॉर्मेशन आहे. डायरेक्ट मटेरियल कन्झम्पशन 5,70,000, फॅक्टरी ओव्हरहेड्स 20% ऑफ प्राइम कॉस्ट, ॲडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस had been taken as 4 per unit of cost of production, selling and distribution expenses were 6.50 per unit sold. तर आपण आता प्रॉब्लेम सॉल्व करूया. तर पहिली जी वर्किंग नोट करायची आहे मनन पब्लिकेशनचा इलिस्ट्रेशन 28, तर पहिली जी वर्किंग नोट आपल्याला करायची आहे ती प्रॉडक्शनची करायची, किती युनिट्स प्रोड्यूस केले. तर इकडे युनिट सोल्ड इथे म्हटलं 120,000 आणि 40,000 प्रोडक्शन आहे. एक लाख वीस हजार आणि 40,000, 160,000. आता इकडे इन द बुक्स ऑफ कंपनीचं नाव काय दिलेलं नाही आहे. आणि कॉस्टशीट फॉर इयर एंडेड 31 डिसेंबर 2013. तर इकडे प्रोडक्शन आहे 160,000, प्रोडक्शन 160,000 आणि सेल्स 120,000. ठीक आहे, तर आपण कॉस्टशीट बनवूया. सगळ्यात पहिलं काय येणार, डायरेक्ट मटेरियल. डायरेक्ट मटेरियल येणार सगळ्यात पहिले. आता डायरेक्ट मटेरियलचे युनिट्स आहेत प्रॉडक्शनचे 160,000 आणि त्याची अमाऊंट आपल्याला 5,70,000 दिलेली आहे. 5,70,000, आता त्याला आपल्याला 160,000 भाग द्यायचा आहे. 2 decimal पर्यंत उत्तर पाहिजे, तर 3.56. त्याच्यानंतर डायरेक्ट वेजेसची नवीन व्हॅल्यू दिलेली नाही आहे, तर आपल्याला पी एन एल अकाउंटमधलीच घ्यायची वरची. डायरेक्ट वेजेस 2,40,000.
डायरेक्ट म्हणजे 2,40,000 येणार आणि त्याला 1,60,000 ने भागायचं 1.50 नंतर त्या दोघांची टोटल प्राइम कॉस्ट या दोघांची टोटल करायची 8,10,000 त्याला डिवाइड करायचं नंतर 1,60,000 ने डिवाइड करून आता आपण क्लोज करूया त्याच्यानंतर फॅक्टरी ओव्हरहेड्स घ्यायचे ॲड फॅक्टरी ओव्हरहेड्स फॅक्टरी ओव्हरहेड्स आहेत 20% ऑफ द प्राइम कॉस्ट म्हणजे 8,10,000 20% त्याला आपण 1,60,000 ने डिवाइड करायचे त्याच्यानंतर आता क्लोजिंग WIP आहे तर हे ॲड करायचं पण त्याला नाव नाही द्यायचं ॲड करा त्याला नाव देऊ नका आणि डिवाइड करा 1,60,000 त्याच्यानंतर क्लोजिंग WIP आहे आपल्याकडे क्लोजिंग WIP 1,60,000 आहे तर लेस क्लोजिंग स्टॉक ऑफ WIP एक लाख साठ हजार तो याला 1,60,000 ने भागायचं आहे नंतर यांची टोटल घ्यायची हे मायनस करायचं आहे आणि इथे रेट काढायचा आहे तर क्लोजिंग स्टॉक मायनस केला तर आपल्याला इथे मिळणार फॅक्टरी कॉस्ट मध्ये ऑफिस ओव्हरहेड ऍड करायचे ऑफिस ओव्हरहेडची जी व्हॅल्यू आहे त्यांनी म्हटलंय 4 per units ऑफ प्रोडक्शन म्हणजे 4 रुपये घ्यायचे 2 decimal पर्यंत त्याला 1,60,000 ने मल्टिप्लाय करायचे आणि मग टोटल घ्यायची त्याला 1,60,000 ने डिवाइड करायची ही आली कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आता इकडे आपल्याला क्लोजिंग स्टॉक ऑफ फिनिश गुड्स मायनस करायचा आहे मगाशी क्लोजिंग स्टॉक ऑफ वर्क इन प्रोग्रेस घेतलं आता क्लोजिंग स्टॉक ऑफ फिनिश गुड्स मायनस करायचा आहे क्लोजिंग स्टॉक ऑफ फिनिश गुड जे आहे ते आपण कसं काढणार क्लोजिंग स्टॉक युनिट्सचा किती आहे 40,000 आहे तो 40,000 इकडे घ्यायचा नंतर इकडे रेट घ्यायचा वरचा 9.08 आणि त्याला मल्टिप्लाय करायचं म्हणजे कॉस्ट ऑफ प्रोडक्शनच्या रेटला मल्टिप्लाय करायचं 3,63,000 क्लोजिंग स्टॉक आणि इकडे आपल्याला काय करायचं आहे 1,60,000 40,000 वजा करायचं हे तेवढेच राहील आणि इकडे 14,52,000 3,63,000 वजा करायचं आणि इथे युनिट्स तेवढंच राहील म्म्हणजे 10,89,000 1,20,000 वजा केले इथे 2 digits उत्तर एवढंच राहील ठीक आहे तर इकडे क्लोजिंग स्टॉक ऑफ फिनिश गुड्स आपण वजा केला
त्याच्यानंतर आपल्याला इथे मिळालं कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड, कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड, कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड आपल्याला मिळणार, हे आपण क्लोज करूया. त्याच्यानंतर याच्यात ॲड करायचं सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ओव्हरहेड्स. सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ओव्हरहेड जे आहेत सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ओव्हरहेड 6.5 सांगितलंय, 2 decimal पर्यंत घ्यायचे आणि त्याला आता 120,000 मल्टिप्लाय करायचं. नंतर हे ॲड करून टोटल कॉस्ट किंवा कॉस्ट ऑफ सेल्स, तर हे याच्यात ॲड करा. नंतर इकडे आपल्याला हे 120,000 डिवाइड करायचं आहे, 2 decimal पर्यंत आपल्याला घ्यायचं आहे. हे क्लोज करूया आपण. आता टोटल कॉस्ट झाल्यानंतर याच्यात प्रॉफिट ॲड करून सेल्स येणार. तर इकडे सेल्स आपल्याला जे दिलेत 19,20,000, आपण 1,20,000 भागणार, 16 आलं, अप टू 2 decimal, आणि प्रॉफिट काढायचा 0.43, इकडे पण प्रॉफिट काढायचा 51,000 प्रॉफिट. ओके, तर आपली आता कॉस्टशीट बनवून झाली. आता आपल्याला प्रॉफिट अँड लॉस अकाउंट बनवायचं आहे. तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये आपण काय काय घेणार, सगळ्यात पहिल्यांदी मटेरियल कन्झ्युम घेणार 5,20,000. मटेरियल कन्झ्युम 5,20,000. त्याच्यानंतर मटेरियल कन्झ्युम झाल्यावर डायरेक्ट वेजेस 2,40,000. त्याच्यानंतर फॅक्टरी एक्सपेन्सेस 3,60,000.
त्याच्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस 5 लाख, त्याच्यानंतर सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ओव्हरहेड्स 9,60,000, सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस 9,60,000, नंतर बॅड डेट 40,000, नंतर लॉस ऑन सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट 30,000, नंतर क्रेडिट लॉस सेल्स 19,20,000, नंतर क्लोजिंग स्टॉक 19,20,000, फिनिश गुड्स आणि वर्क इन प्रोग्रेस येणार, फिनिश गुड्स 4 लाख, वर्क इन प्रोग्रेस 1,60,000, त्याच्यानंतर इंटरेस्ट अँड डिव्हिडंड रिसीव्ड 30,000, इंटरेस्ट अँड डिव्हिडंड रिसीव्ड 1,20,000, इंटरेस्ट अँड डिव्हिडंड रिसीव्ड, इंटरेस्ट अँड डिव्हिडंड रिसीव्ड 1,20,000, आणि झालं आता इथे प्रॉफिट येणार आहे का लॉस येणार आहे आपण कॅल्क्युलेट करूया. तर इथे पण मागच्या प्रॉब्लेमसारखा लॉस येणार आहे, इथे डेबिटची टोटल आपण करू, सव्वीस लाख 50,000 ही ट्रान्सफर करू क्रेडिटला, आणि इथे आपला लॉस येईल 50,000 बाय नेट लॉस, हे क्लोज करूया. तर हे आपण क्लोज केलं, हे आपण क्लोज करूया. ओके, तर आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंट बनवून झालं, तर या प्रॉब्लेममध्ये पण आपण फायनान्शियल कॉस्टिंगपासून सुरुवात करू आणि फायनान्शियलला एंड करू, जसा मागचा प्रॉब्लेम केला होता. तर आता इथे सगळ्यात पहिल्यांदी रॉ मटेरियल कन्झ्युम,
तर रॉ मटेरियल कंज्यूम कॉस्टिंगमध्ये आहे 570,000 570,000 520,000 म्हणजे डिफरन्स आहे -50,000 त्याच्यानंतर डायरेक्ट वेजेस दोन्हीकडे सेमच आहे तो 570,000 म्हणून 520,000 वजा केले उत्तर +50,000 येणार त्याच्यानंतर डायरेक्ट वेजेस दोन्हीकडे सेम आहे फॅक्टरी ओव्हरहेड्स घेऊया आपण फॅक्टरी ओव्हरहेड्स आहे कॉस्टशीटमध्ये 1,62,000 आणि फायनान्शियलमध्ये 3,60,000 तर हे मायनसमध्ये येत आहे -1,98,000 त्याच्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड्स आपण वर्किंग प्रोग्रेस दोन्हीकडे सेम घेतला आहे त्यामुळे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड्स घेऊया ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड्स कॉस्टशीटमध्ये 6,40,000 आणि फायनान्शियलमध्ये 1,50,000 आणि 5,00,000 म्हणजे 1,40,000 प्लसमध्ये येत आहे त्याच्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड झाल्यानंतर क्लोजिंग स्टॉक फिनिश गुड्स वेगवेगळा आहे क्लोजिंग स्टॉक WIP दोन्हीकडे सेम आहे क्लोजिंग स्टॉक फिनिश गुड्स कॉस्टिंगमध्ये आहे 3,63,000 आणि फायनान्शियलमध्ये आहे 4,00,000 त्यामुळे इथे उत्तर मायनस आहे आपण घेणार आहोत प्लस ₹4,03,63,000 वजा केले आता हे जे आहे इन्कम आहे येत आहे मायनसमध्ये पण आपण प्लस घेणार कारण ते इन्कम आहे
त्याच्यानंतर आता आपल्याला सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ओव्हरहेड्स घ्यायचे आहेत. सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ओव्हरहेड्स कॉस्टिंगमध्ये 780,000 आहेत आणि फायनान्शियलमध्ये 960,000. म्हणजे हे 180,000 मायनसमध्ये आहेत. सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ओव्हरहेड झाल्यानंतर या प्रॉब्लेममध्ये सेल्स दोघांच्या व्हॅल्यू सेम आहेत. नंतर आपल्याला घ्यायचं आहे जे जे सेम नाही आहेत ते, म्हणजे बॅड डेट्स रिटर्न ऑफ, लॉस ऑन सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट, इंटरेस्ट अँड डिव्हिडंड, हे तीन आयटम घ्यायचे आहेत. तर बॅड डेट्स रिटर्न ऑफ फक्त कॉस्टशीटमध्ये येतं, सॉरी पी एन एलमध्ये. बॅड डेट्स रिटर्न ऑफची व्हॅल्यू आहे 40,000. तर हे मायनसमध्ये आहे पण आपण घेणार प्लस. ॲक्च्युली इन्कमच आहे ना, सॉरी खर्चच आहे, मायनस कर, मायनस घेणार. नंतर पुढे लॉस ऑन सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट पण बघा, सरकार फक्त फायनान्शियलमध्ये येतं. लॉस ऑन सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट 30,000, तिथे वजा 30,000. त्याच्यानंतर इंटरेस्ट अँड डिव्हिडंड हे इन्कम आहे, फक्त फायनान्शियलमध्ये येतो. एक 120,000. आता हे मायनसमध्ये आहे पण आपण घेणार प्लस. ओके, तर आता आपलं री हे बनवून झालं. आता आपण काय करूया, वर्किंग करू, नाही वर्किंग नाही, रिकन्सिलेशनचं स्टेटमेंट बनवूया. तर आता नेट प्रॉफिट कॉस्टिंग रेकॉर्डच्या प्रमाणे 51,000 आहे. 51,000 प्रॉफिट घ्यायचा आणि मग ॲड करायचं. ॲडमध्ये काय काय येणार,
पहिलं मटेरियल कंज्यूमचं मटेरियल कंज्यूम कॉस्टिंगमध्ये जास्त आहे. ओवर ॲब्सॉर्प्शन ऑफ मटेरियल कंज्यूम 50,000. ओवर ॲब्सॉर्प्शन ऑफ मटेरियल कंज्यूम 50,000. नंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रेट्स, ओवर ॲब्सॉर्प्शन ऑफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रेट्स 1,40,000. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रेट्स 1,40,000. त्याच्यानंतर क्लोजिंग स्टॉक ऑफ फिनिश गुड्स कॉस्टिंगमध्ये कमी आहे. अंडर व्हॅल्युएशन ऑफ क्लोजिंग स्टॉक ऑफ फिनिश गुड्स. त्याच्यानंतर इंटरेस्ट अँड डिव्हिडंड रेकॉर्डेड इन फायनान्शियल रेकॉर्ड्स, नॉट रेकॉर्डेड इन कॉस्टिंग रेकॉर्ड्स. जी वैल्यू है 1,20,000. आता हे ऐड करूया आपण. नंतर हे याच्यात ऐड करू वरच्या याच्यात आणि हे क्लोज करूया. आता लेस करायचं आहे. लेसमध्ये पहिलं येणार फॅक्टरी ओव्हरहेड्स जे आहेत कॉस्टिंगमध्ये कमी आहे. अंडर ॲब्सॉर्प्शन ऑफ फॅक्टरी ओव्हरहेड्स 1,98,000. अंडर ॲब्सॉर्प्शन ऑफ फॅक्टरी ओव्हरहेड्स 1,98,000. त्याच्यानंतर सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन ओव्हरहेड्स 1,80,000.
त्याच्यानंतर बॅड डेट्स रिटर्न ऑफ आणि लॉस ऑन सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट. बॅड डेट्स रिटर्न ऑफ आहेत 40,000. आणि लॉस ऑन सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट 30,000. तर बॅड डेट्स आणि लॉस ऑन सेल ऑफ इन्व्हेस्टमेंट आपण लिहिलं, नंतर यांची टोटल करूया. आणि हे आता परत मायनसमध्ये जाईल, कारण तो लॉस आहे. 398,000 448,000 गेले, 50,000 येतो. तर हा जो आहे नेट लॉस ॲज पर फायनान्शियल रिपोर्ट्स. आता हे क्लोज करूया आपण. ठीक आहे, तर आपला प्रॉब्लेम पूर्ण झाला. सगळ्यांना थँक्यू. तर मी तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवून देईल.